त्याची पाहायला मिळाली होती आणि तोच ठरला मागील सामन्यातील मॅन ऑफ द मॅच. तर बोलूया आपण सुरू होणाऱ्या सामन्याकडे. एस पी के कांबा फायटर विरुद्ध गोपी इलेव्हन या दोन संघामधील हा सामना आपल्याला पाहायला मिळेल. गोपी इलेव्हन संघाने टॉस जिंकलेला आहे, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि एस पी के कांबा फायटर संघाला प्रथम फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलेले आहे. सलामी जोडी मैदानामध्ये पाठवायची आहे कारण क्षेत्ररक्षण सजवलं गेलेलं आहे गोपी इलेव्हन संघाकडून. दोन्ही संघाने आजच्या दिवशी चांगली कामगिरी केलेली आहे. तीन षटकांचा सामना आपण पाहतोय. वेळेअभावी नक्कीच तीन षटकांचा सामना पाहायला मिळेल. स्वर्गीय नित्यानंद भगवान ठाकरे चषक 2023 मध्ये सर्व क्रिकेट रसिकांचं हार्दिक स्वागत आहे. पावसाळी क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. पाचवं पर्व नक्कीच सर्व भिवंडी वाशियांना नक्कीच या स्पर्धेबाबत आहे गर्व कारण नक्कीच अतिशय उत्कृष्ट स्पर्धा नेहमीच आयोजित केली जाते आणि अखंडित परंपरा या स्पर्धेची आपल्याला पाहायला मिळते. स्वर्गीय वसन उंद्र्या ठाकरे क्रीडांगण मधून या स्पर्धेचं प्रेक्षेपण टेनिस क्रिकेट .in माध्यमातून केलं जात आहे. सलमी जोडी मैदानामध्ये आपण पाहतोय राजकुमार आणि आसिफ. तर गोलंदाजाला सुरुवात करेल गोलंदाज सरोज बच्चा. नक्कीच 15 वर्ष ज्याने नक्कीच मुंबईचं क्रिकेट गाजवलं. मुंबई पालघर आणि आवर्जून कुठे ओपन टुर्नामेंट असली तरी नक्कीच आपण बघितलं तर हे नाव सर्वाधिक चर्चेत असायचं, सर्वाधिक मागणी या खेळाडूला असायची, तेच नाव आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर सामना सुरू करायचा आहे. राजकुमार आपण पाहतोय पालघर रत्न हे नाव नक्कीच त्याचा आपण उल्लेख करू शकतोय कारण पालघर क्रिकेटसाठी त्यांचं योगदान अगदी भरीव योगदान पाहायला मिळालेलं आहे. नो डाऊट ॲट ऑल. अलीकडच्या काळात पालघरचा क्रिकेट फार वेगानं प्रगती करतं. पालघरच्या क्रिकेटनं प्रीतम बारी, राकेश प्रभू, विश्वनाथ जाधव, नाला सुपाऱ्याचा सुमित ढेकले, त्या सोबतीने आपण पाहिलं तर मोठी स्टारकास्ट प्रज्योत अंभिरेचं आपण घेऊ शकतो, क्रितेश घरतचं नाव घेऊ शकतो. बट या सगळ्या प्लेयर्सनं जर त्यांच्यासाठी एक आयडल क्रिकेट पालघरमध्ये जर कोणी सेट केला ना विथ द बॅट तर राजकुमार असेल. अशा अनेक फलंदाजांचा आवर्जून उल्लेख येतो. इंग्लिश पठाण आणि इलास पठाण यांनी या सगळ्या टीमला सातत्यानं आवर्जून पालघरच्या बाहेरचं क्रिकेट दाखवलं आणि आज पालघरच्या क्रिकेटचं ना एक वर्चस्व एक वलय आहे व्यावसायिक क्रिकेटमध्ये. आणि आज दोन्ही मॅचमध्ये तुम्ही ज्या टीम्स पाहताय ना ऑपोजिट अँड अगेन्स्ट याच्यामध्ये आवर्जून या सगळ्या प्लेयर्सला एकत्रित आणण्याचं काम आज आपापल्या मेंटॉरनं केलंय. अगदी बरोबर उल्लेख केला आणि चांगली कामगिरी सातत्याने आपण या खेळाडूंची या संघांची पाहतोय. दोन धावने अकाउंट नुकतंच ओपन केलेलं आहे फलंदाजाने. दोन धावने अकाउंट संघाचं ओपन होत आहे. एस पी के कांबा फायटर संघ प्रथम फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. बॅकफुटला जाऊन चेंडूला मिड विकेट क्षेत्रामध्ये टोललेलं आहे एकेरी धावेसाठी. धावसंख्या एकेरी धावीने वाढते. धावपलीकर 3 धावा. पहिलं षटक प्रगतीपथावर आपण पाहतो. 3 षटकांचा सामना वेळाभावी येथे पाहायला मिळतोय. पहिलं षटक मार्गस्थ आहे. पहिल्या षटकामधील पुढील चेंडू सामना करेल फलंदाज. मागील सामन्यातील मॅन ऑफ द मॅच आसिफ. यावेळी मात्र फाईन खेळण्याचा प्रयत्न होता. फाईनल एक रिझनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होत आहे. डी फाईनल एक रिझनला क्षेत्ररक्षक आहे मात्र एक धाव घेण्यापासून रोखू शकला नाही फलंदाजाला. सिंगलने संघाची धावसंख्या 4. 3 षटकांचा सामना आहे. धावसंख्या 4 आपण पाहतोय. एक डबल 2 सिंगल. नक्कीच आपण खेळ फास्ट खेळायचं आहे कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. कट करण्याचा प्रयत्न चांगल्या चेंडूच्या हाताने आपल्याला पाहायला मिळतोय.
उत्कृष्ट गोलंदाज आता फ्रंटलाइन गोलंदाज अपन पहतो आतापर्यंत एक ही मोटा फटका खेलने की मुभा फलंदाजा दिलेली नहीं अचूक टप्प्यावर गोलंदाजी करता गोलंदाज सुरेख गोलंदाजी करता फ्रंटलाइन गोलंदाज अपन पहतो सरोज बच्चा गोपी लेना या संघाकडून कट करण्याचा प्रयत्न इथे मात्र पुनः एकदा निर्धाव चेंडू अतिशय सुरेख गोलंदाजी पूर्णपणे संघर्ष करत आपण पाहतोय या फलंदाज राजकुमार याला नाही प्रतिष्ठेची लढाई आहे प्राइड फॉर फाइट एकानं विथ द बॅट क्रिकेटचं जग गाजवला दुसऱ्यानं विथ द बॉल आणि एक चांगला फलंदाज आणि चांगला गोलंदाज त्यावेळी आला समोर आला तर एक द्वंद्व युद्ध रंगत अपेक्षा असेल षटकार चौकारांची बॅकफूटला जाऊन स्क्वेअर कट बॉल चला डी बॅकफूट पॉइंटला सिंगल कंप्लीट झाली आहे क्षेत्ररक्षण देखील अतिशय चांगलं या मॅचमध्ये राहिलंय आणि गोपी लवन सध्या अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं चार स्पर्धा ही टीम खेळली आहे आणि त्यातून दोन चॅम्पियन आणि एक रनरअप या संघानं आत्तापर्यंत पटकावला आहे अतिशय दर्जेदार क्रिकेट सचिन कदमच्या नेतृत्वाखाली गोपी लवनचं सुरू आहे सतत धावेंसाठी संघर्ष तो मात्र या ठिकाणी पाहायला मिळाला आफ्टर फर्स्ट ओव्हर सरोज बच्चाला ज्यासाठी ओळखलं जातं ते षटक मैदानावरती त्यानं टाकलं खर्च केल्या धावा फक्त 5 विकेटचा कॉलम त्याचा खाली आहे कारण माहिती आहे 3 ओव्हरची मॅच आहे इथे आपल्याला इकॉनॉमिकल बॉलिंग गरजेची आहे आणि तेच करताना सरोज बच्चा दिसला ह्याला म्हटलं जातं एक्सपिरियन्स अ बेस्ट टीचर अगदी बरोबर जैसा ना वैसा काम पहिल्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे नक्की सरोज बच्चा यांनी आपली कामगिरी चोखपणे बजावलेली आहे इकॉनॉमिकल गोलंदाजी पाहायला मिळालेली आहे ग्लेन वैती येतोय हे एक मोठं नाव आहे आपण पाहतोय दुसरं षटक हाताळण्यासाठी आपल्या संघाकडून इथे मात्र संधी होती संधीचं सोनं करता आलेलं नाही यष्टिरक्षकाला जीवदान मिळतं फलंदाजाला इथे मात्र आपण पाहतोय दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नसणार आहे फक्त एकच धाव ग्लेन वैती आला बॉलिंग ट्रॅक वरती भारतीय क्रिकेट जगतातील एक फार मोठी स्पर्धा आत्याज भाईंचा वाढदिवस झाला 2 ते 3 दिवसांपूर्वी संजयभाई पोतनीस आणि जावी सुप्रीमो फाउंडेशनची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि पहिली कार पटकावणारा सुप्रीमो चषकातील ग्लेन वैती बॉलिंग ट्रॅक वरती आलाय पहिल्या बॉल वरती जीवनदान दुसऱ्या बॉल वरती बॉल हवा त्या बॉल अँड कॉट ग्लेन वैती आलाय विकेट ग्लेनला नाही तर कुणाला मिळणार ग्लेननं केला विकेटचा क्लेम फलंदाज बाद मोठा हादरा म्हणता येईल असिप जो मागील सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच ठरला होता या सामन्यामध्ये मात्र विशेष काही करू शकला नाही फक्त आणि फक्त एका धावेचं योगदान देऊन फेल्डमध्ये परतताना पहिला विकेट बाद होतोय असिपच्या रूपाने फेल्डमध्ये परतले नवीन बॅटर आता मात्र वन डाऊन पोझिशनला खेळण्यासाठी रमाकांत येतोय सामना करेल ग्लेन वैती याचा ग्लेन वैती याने विकेटचं खुराक प्राप्त केलेलं आहे ब्रेक थ्रू मिळून दिलेलं आहे आपल्या षटकामध्ये यावेळी सुरेख चेंडू बीट होतोय रक्षक चोटी धाव ऑफ पूर्ण केली जाते अवांतरच्या रूपाने बाहेरचा इशारा होतोय पंचांकडनं धावसंख्या एकेरी धावीने वाढते धावपलकावर 7 धावा संत आणि शांत क्रिकेट सध्या पाहायला मिळते कारण कुठल्या प्रकारचा मोठा फटका या इनिंगमध्ये आतापर्यंत पाहायला मिळालेला नाही कट केलेल्या चेंडूला बॅकवर्ड पॉईंट रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय क्षेत्ररक्षक दूर आहे मात्र चेंडू निघून जाईल या इनिंग मधील पहिला चौकार आपण पाहतोय चौकाराने धावसंख्या येतोय आकार पावलांचा वापर करून हा फटका खेळला मात्र प्रॉफिट टायमिंग साधलेला नाही फक्त एकच धाव एका धावपेक्षा अधिक नाही धावसंख्या एकेरी धावीने वाढते आपण सामना पाहतोय एस पी के कांबा फायटर विरुद्ध गोपी इलेव्हन या दोन संघामध्ये
एक धाव पुनः एक फलंदाज पूर्ण करता है, एकेरी धावे ने धावफल खालता है। चौकार नंतर अपन पहतो दोन सिंगल आणि दोन सिंगल नंतर धाव संख्या धावफलकावर 13 धावा। दुसरे षटक मार्गस्थ दुसरे षटक इथे समाप्त झाले। दोन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या 13 आपण पाहतोय। अगदी 6.50 सरासरीने प्रति षटकामागे धाव झळकलेले आहेत। नक्कीच रनची गरज होती आणि दोन षटकांमध्ये आतापर्यंत फक्त 13 धावा आपण पाहिलेत। अगदी आता शेवटचं षटक आणि गोलंदाजीसाठी या ठिकाणी वापर करण्यात आला ओव्हर नंबर 3 मध्ये आपण पाहता नंदू पाटील मॅन फ्रॉम वाघबीळ, मेगा गोंधळे असतील, पंकज गोंधळ असतील, नंदू पाटील केतन असेल, या काही स्टारकास्टनं अगदी रायगड ठाणे बदलापूरचं क्रिकेट म्हणा ग्रामीण पटलावरती वाघबीळ नावाचा एक वेगळाच ठस्सा उमटवला मेगा वाघबीळ या नावानं। आणि नंदू पाटील असतील, केतन असतील, यांची एक वेगळीच एक फॅन फॉलोविंग राहिली आणि जुनं ते सोनोशाला म्हटलं जातं ना वाघबीळच्या क्रिकेटमधील अगदीही काही नावात पंकज नंदू असेल, केतन असेल, एक्स्ट्राच रन आली आहे आणि व्हाईट बॉलनं धावफलक 14 वरती। पुन्हा एकदा दिशा वरकटली आणि पुन्हा एकदा पंचांना कसरत करावी लागते। बॅक टू बॅक दोन चेंडू स्वेअर आपल्याला पाहायला मिळते। दिशान गोलंदाजी सध्या गोलंदाज नंदू पाटील करताना दिशेवर नियंत्रण पाहायला मिळत नाही। आव्हानाच्या रूपाने नक्कीच आपण पाहतोय धावफलकामध्ये बदल होतोय। धावफलक पोहोचतोय तो 15 वर। नंदू पाटील इथे चेंडूला हुक केलेला आहे, हुकचा फटका आपल्याला पाहायला मिळतोय। क्षेत्ररक्षण चांगलं फाइंड लेग रिजन मध्ये फक्त एकच धाव घेण्याची संधी मिळेल फलंदाजांना। कौतुक करायला गेलं क्षेत्ररक्षकाचं ज्याप्रमाणे आपल्या संघासाठी त्याने 3 धाव वाचवलेले आहेत। फक्त एकच धाव, एका धावपेक्षा अधिक नाही। धावसंख्या सिंगलने 16 पोहोचते। हा बॉल होता जिकडे तुम्ही मॅच ऑन असं म्हणू शकला असतात, इथे मोठा फटका यायला हवा होता। टायमिंग व्यवस्थित झाला नाही, शॉर्ट सिलेक्शन चांगलं होतं। राउंड अ विकेट राजकुमार साठी, बॅकफुटला जाऊन राजकुमारच्या बॅटची एक वेगळीच क्लास चमक धमक दाखवत असताना डीप कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 की 6 त्याची वाट आपण पाहतोय। 1 बाउन्स बाउंड्रीच्या बाहेर बॉल गेलाय। मिळतील धावा या ठिकाणी 4। यावेळी मात्र अतिशय सुरेख फटका, मात्र गॅप इथे येऊ शकला। थोडासा ढिसाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय कव्हर रिजनमध्ये। तोपर्यंत फलंदाज 2 धाव इथे पूर्ण करतायत। तिसरे धाव घेण्याचं मानस होतं मात्र धाडस केलं गेलं नाही। 2 धावीने दोन्ही फलंदाज समाधानी। धावसंख्या 22 22 धावा। शेवटचे षटक मार्गस्थ आणि शेवटच्या षटकामधले शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत। 3 चेंडू टाकून झालेले आहेत आणि फक्त 3 चेंडूचाच खेळ शेष आहे। राजकुमार पाहूया अजून एक खेळपट्टीवर आहे। 2 चौकार त्याच्या बॅट मधून पाहायला मिळालेले आहेत। नक्कीच फिनिश हा चांगलं होणं गरजेचं आहे कारण समोरील संघ एक चांगला संघ गोपी इलेव्हन संघ आपण पाहतोय। नक्कीच धावांची नित्यांत आवश्यकता आहे आणि या चेंडूंवर धाव येणं खूपच महत्वाचं आहे। फटका तर मोठा आहे आपण पाहतोय। मिस टायमिंग की बाहेर हा चेंडू निघून जातोय स्क्वेअर लेग च्या वरून। सीमा बार षटकार मौके पे छक्का। लागल्यानंतर चिनू सीमावेशे बाहेर पाहायला मिळतोय। धावसंख्या 6 ने वाढतोय धावपलकावर 28 धावा 28। शेवटची षटक मार्गस्थ आहे। नक्कीच धावा चांगले आता मात्र पाहायला मिळत आहेत। आणखीन एक मोठा फटका आणि हाय चिनू जाईल सीमा बार। आणखीन एक षटकार 2 मे में कहा दम है। और राजकुमार तो यह भरोसा कि मेरे हौसलों के सामने आसमा भी थोड़ा कम है आणि या दोन षटकारानंतर आता एक चांगल्या स्टेजला जाऊन पोहोचला है। बॅटिंग करणारा संघ
स्पीक ए कंबा फाइटर आणि धावफलक स्कोर कार्ड वरती 34 सगळं काही बदलतं क्रिकेटच्या मैदानावरती फक्त लढण्याची जिद्द ही तुमच्या मनात आणि तुमच्या अंगात संघर्ष करण्याची ताकद असायला हवी. फिनिश कसं होईल ज्या अनुषंगाने बॅट बोलतीये कदाचित आता ओव्हर द विकेट आलेत पॉइंटला एखादा षटकार राजकुमारच्या बॅटमधनं येतोय का ती चाहूल प्रेक्षकांना. हा समोर होता नाही जमलं कमी गतीनं टाकला बीट केलं फसवलं ओव्हर द विकेट आल्यानंतर प्रत्येकाला वाटलं की आता हाफ ट्रॅकर बॅटर देखील त्यासाठी सेट होता. कमी गतीनं फिंगर रोल करत असताना स्लो वन नंदू पाटीलचं कम बॅक. सत्र संपलं पहिलं धावफलकावरती धावा आफ्टर 3 ओव्हर 34 लॉस ऑफ 1 35 इज अ टार्गेट. तर लगेच सामना सुरू करायचा आहे कारण यानंतर लगेच पुढील सामन्याला सुरुवात होईल. तर सामना सुरू करायचा आहे आव्हान असणार ते 35 तिथे इशारा देत आहेत. चला एक्स्ट्रा वेळ आपल्याकडे नाही बी फास्ट रिक्वेस्ट आहे राजकुमार सर आणि ऑल कंपनी कारण यानंतर जर जिंकला तर एक मॅच तुम्हालाच खेळायची आणि जर मॅच नाही झाली तर पालघरवरनं परत तुम्हालाच यायचं. सचिन कदम अँड कंपनी तुमच्यासाठी देखील सेम सिच्युएशन आहे. मग आता त्यांना करायची बॅटिंग तर मग फिल्डिंग टीमला आपण आवर्जून सांगूयात रिक्वेस्ट करूयात की क्षेत्ररक्षण त्वरित सजवा आणि सलामीची जोडी मैदानावरती दाखल होती आहे. ओपनिंग पेअर आपण पाहताय टीम या ठिकाणी गोपी लवन ऐरोलीच्या माध्यमातनं सलामीची जोडी मैदानावरती येते. साजिद लाला डावखुऱ्या हाताचा एक घातक आणि विस्फोटक फलंदाज आणि त्याच्या सोबतीनं मैदानावरती सलामीला दाखल झालाय. आज ओपन वही तो मैंने आपको पूछा क्या नाम है. श्रेयस इंदुलकर वन ऑफ द बिगेस्ट नेम. मागच्या मॅच मध्ये अगदी आय थिंक श्रेयस दादाची कमतरता होती या मॅच मध्ये अस्पेल अवन सोबत ते जॉईन झालत. श्रेयस इंदुलकर क्रिकेट जगतातील एक तेजोमय असं वादळ त्याचं नाव श्रेयस इंदुलकर. मुंबईच्या क्रिकेटचा क्लास मुंबईच्या क्रिकेटचा अगदी अर्धशतकांचा राजा आणि एकदा का श्रेयस बॅटिंग करायला सुरू झाला ना प्रतिस्पर्धाला देखील वाटतं की हा विकेटवरती खेळतच राहावा. तर या पाहूयात या मॅचमध्ये सचिन कदम नंदू पाटील अँड कंपनीला अर्थातच गोपाल लवन ऐरोलीला एक विजयाची गोड भेट हे दोन्ही सलामीचे फलंदाज देतील का. मॅचला होती आहे सुरुवात टार्गेट इथं 35 18 चेंडू 35 पहिला बॉल आसिफचा समोर श्रेयस पहिल्याच बॉलवरती श्रेयस बॅटची कडा बॉल मागे चाललाय डीप थर्ड मॅनला फिल्डर तिकडे अचूट चेंडूवरती पुढे सरकेल एक सिंगल मिळते आणि सिंगल नंतर डाव सुरू झाला. श्रेयस इंदुलकरच्या बॅटमधनंही सिंगल आली आहे ऑन दी मार्क टीम गोपी लवन ऐरोली. ही लढाई आहे ना मी पहिला सांगितलं की प्राईडची आहे. क्रिकेट जगतातील सगळे धुरंधर आज या दोन टीम कडत एका बाजूला साजिद लाला श्रेयस नंदू पाटील ग्लेन वैतीला आपण पाहताय त्या सोबतीनं जर आपण पाहिलं एका बाजूला राजकुमार आसिफ रमाकांत बॉलिंग ट्रॅकवरती पहिल्या षट घेऊन आसिफ आलाय अच्युत सारखा एक नामवंत खेळाडू आज या टीमकडे पालघरकडे अर्थातच एसपी के कांबा फायटरकडे. तर मग या मॅचमध्ये मोठी लढाई अपेक्षित असेल. ऑनफील्ड अंपायर जय पवार सर
करत अगदी या सगळ्यांचं क्रिकेट जय पवार अगदी जवळून पाहिलं, कारण जयलवन नावाचा देखील एक संघ अनेक वर्ष डंका गाजवत राहिला व्यावसायिक क्रिकेटच्या माध्यमातून, तर या सगळ्यांचं अगदी क्रिकेट जय सरांनी अगदी जवळून पाहिलंय आणि जय पवार सरांवरती असणारं प्रेम स्पेशली आज 40+ या 10 व्यावसायिक संघांना घेऊन या भिवंडीच्या मैदानावरती आलाय, तर मग एकदा जय पवार सरांना देखील ते डेडिकेट नक्कीच व्हायला हवं क्रेडिट या आजच्या पूर्ण हाफचं, कारण आज त्यांच्यामुळेच सगळ्या लेजंड्सला आपण मैदानावरती पाहिलं. बिग हँड्स टू JP. बाणन पाड मध साजिद लालासाठी आसिफचा बॉल, सिंगल कंप्लीट केली जाईल, स्कीड झाले दोन्ही खेळाडू. रबर बॉल क्रिकेटमध्ये हे चित्र सर्रास पाहायला मिळतं आणि आपण स्पर्धा पाहताय या मैदानावरती वसंत उंदरा ठाकरे क्रीडांगण राजनोलीचं, जहरी राजनोली आयोजित स्वर्गीय नित्यानंद ठाकरे स्मृती चषक, महेशदा ठाकरे राजेंद्रदा ठाकरे त्यांच्या स्वप्नांत साकार झालेली, दयानंदजी चोरगे साहेबांचं मोठं योगदान आहे. त्या सोबतीनं आपण पाहिलं तर विनोददा ठाकरे आणि पूर्ण परिवार त्यांचं मोठं योगदान आहे आणि ग्रामस्थ मंडळ राजनोलीनं पाहिलेलं स्वप्न आज मात्र फार मोठ्या उंचीवरती जाऊन पोहोचलंय. आणि आदरणीय सरपंच सचिनदा ठाकरे ज्यांच्या नावाचं गुण गाणारं संगीत आज सकाळच्या सत्रापासून आपण ऐकलं DJ गणेशच्या माध्यमातून. धाव फलकावरती धावा 2, फटका चालला समोर, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे तैनात, बनून राहील प्रेक्षक की या ठिकाणी स्टॉप केला जाईल ही चर्चा रंगेल. वेल स्टॉप की बॉल मैदानाच्या बाहेर, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील. ऑनफील्ड अंपायरचा निर्णय आला आहे, सॉफ्ट सिग्नल अगदी आपल्या समोर काम करून जाईल. बाउंड्री वाचवली आहे, मेल फक्त एकच धाव आणि 5 धावा रोखलेत. फिल्डर होतं डीप मध्ये, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आपण पाहिले रमाकांत. चला बॉल तयार, बॉलिंग ट्रॅकवर डाव्या स्टिकच्या बाहेर. हिमकान वर्सेस चपाती या नावानं खरं तर त्यांना क्रिकेट ओळखतं. टीमची टोटल एक्स्ट्राना पुढे झाल, व्हाईट बॉल आला, 3 बॉलमध्ये आले धावा 4, सरासरी 11 पुढे आहे. त्याच्यामुळे एखादं चांगलं षटक जिथे कमीत कमी 15 येतील आणि दबाव कमी येईल हा प्रयत्न साजिद लाला आणि श्रेयस इंदुलकरला करावा लागेल. क्रिकेट जगतातील नामांकित तारा सितारांमधली लढाई, आजची मजा काही वेगळीच होती. उद्या फायनल डे, यायला विसरू नका, पाहायला विसरू नका. फटका चालला एक्स्ट्रा कव्हरला, ब्युटी सौंदर्य होतं या फटक्यामध्ये. एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर, इनसाइड आउट, साजिद लाला स्पेशल षटकार. हा देखना फटका होता साजिद लाला, इसे और एक लगाड़ आला तो लाइफ झिंगा लाला. हेच म्हणाल बॅटिंग करणारा डग आउट गोपी लवन ऐरोली. धाव फलकावरती धावा 10, हा फुल टॉस जाईल मैदानाच्या बाहेर, मिड विकेटच्या बाहेर. साजिद लाला ऑन फायर, तलवार पुरानी है लेकिन धार वही है. साजिद लाला छक्कों के लिए नाम ही काफी है. टोटल स्कोर कार्ड वरती 16, सुरुवातीला 3 बॉल मध्ये 3 फक्त सिंगल होत्या, सुरुवात शांत झाली, शेवट खतरनाक. साजिद लालाला घाई झाली आहे मॅच संपवण्याची. आसिफच्या विरुद्ध इथे फटका मिस टायमिंग, बॉल हवा तर सिंगल पूर्ण केली जाईल, 2 बनतील. कॉल झालाय, श्रेयस निघाला, साजिद लाला यस, आणि अगदी 2 धावा सहजच एका कॉल नंतर पूर्ण झालाय. धाव फलक पहिला षटक संपल्यानंतर धाव फलकावरती आहे 18 धावा. हे क्रिकेट आहे, पहिल्या षटकात 18 आल्या, सामना खुला केला, 12 बॉल इथनं 17 गरज आहे. मात्र मागचा सामना विसरून कसा चालेल, अगदी टार्गेट होतं 33, पहिल्या षटकात आल्या होत्या 11 आणि त्यानंतर आपण पाहिलं होतं एका षटकात 7, दुसऱ्या षटकात 7, अशा प्रकारे सामना डिफेंड झाला होता. इथे देखील चित्र ते पाहायला मिळेल का, दुसरं षटक राजकुमार टीमचा कॅप्टन विश्वास कुणावरती दाखवेल ही चर्चा रंगली मैदानाच्या आत. आणि ओव्हर नंबर 2 आणि गोलंदाजीसाठी निरंजन, आजच्या दिवसातील वन ऑफ द बेस्ट इकॉनॉमिकल अँड विकेट टेकर बॉलर, त्याच्यावरती दाखवलेला विश्वास. पहिलं षटक आसिफचं महागडं राहिलं, कारण काय, एक ओव्हर पिच एक फुल टॉस, रबर बॉल जिथे विकेटवरती थोडस ओलसरपण आहे, बॉल स्किट होतो, तिथे तुम्ही फुल टॉस आणि फुल्लर लेन नाही टाकू शकत, हे सांगितलं साजिद लालानं. गलती हुई है मेरे दोस्त और गलती को सजा बस छक्का ही मिलेगा. 2 षटकार, 1 डबल, 2 सिंगल. साजिद लाला बॅटिंग करतो, 5 बॉल 16, श्रेयस इंदुलकर 100 च्या स्ट्राईक रेटनं, रन बॉल 1 चेंडू 1 धाव.
फोल्डिंग मध्ये थोडेसे चेंजेस केले जातात, लॉन्ग ऑनला आता लॉन्ग ऑफला सरकवला जात आहे. क्षेत्रक्षणामधला बदलाव सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. कवर्स पॉइंट पॅक केलाय, डीप थर्मला एक फोल्डर आहे तो देखील थोडासा वाईड आहे, तर सरकताना आपल्याला दिसतोय. फाईन लेग अगदी सेट करण्यात आला. एक मिड विकेट एक लॉन्ग ऑन, बॉल तयार. निरंजन चांगला बॉल, टप्पा पडल्यानंतर श्रेयस इंदुलकरला बीट करणारा हा बॉल होता. एक एक डॉट बॉल या मॅच मध्ये बॅटर्सची देखील मोठी टेस्ट करणार आहे. सुरमा कितना भी बड़ा, एक बार अगर प्रेशर आ जाए तो कहीं ना कहीं छुप जाता है. आणि या मॅच मध्ये जर दबाव बनवला गोलंदाज निरंजन ना तर कमबॅक करू शकती है टीम. SBK फाइट कांबा, टीमची टोटल सिंगल न पुढे जाईल. धाव फलकावरती धावा, पहिल्या षटकात 18. राजकुमार चेंडूवरती आलाय, 19 वरती जाईल टीम. गोपीलवन ऐरोली, खरं तर ही लढाई एका बाजूला ऐरोली अर्थातच घोटबंदर विभागातील एक खेळाडू तुम्हाला खेळताना दिसतात, मुंबईमधले तारे सितारे. आज सचिन कदम, नंदू पाटील अँड कंपनीनं इन्व्हाइट केलेत. चांगला दिवस आजचा राहिलाय. एक मॅच जिंकली, दुसरा मॅचमध्ये बाय, तिसरा सामना ते खेळत आहेत. समीकरणात 10 बॉल, जिंकण्यासाठी 16 धावा. साजिद लाला ऑन स्ट्राईक, महत्वाचा निर्णायक बॉल. लेफ्टी समोर लेफ्टी, पडल्यानंतर आत आला. अँगल नॅचरल, जो एक कटर असतो अँगल असतो लेफ्ट आर्म बॉलर जवळ, तो या ठिकाणी पाहायला मिळाला. या सिंगल नंतर स्कोर पुढे फ्लाय झाला. टीमची टोटल धावफलक्यावरती 20 धावा. अंपायरच्या भूमिकेत आपण JP ला पाहता, अजीम अब्दुल्ले सरांना पाहता, आणि त्या सोबतीनं आज आपल्याला साथ देतात मलेश सर, त्यांचं देखील आपण वेलकम करूयात. आजच्या दिवसामध्ये ते आपल्या सोबत जॉईन झालेत. JP आहेत, रोज एक एक नवीन नवीन माणूस ऍड होतो, शंका नाहीये. फटका श्रेयस इंदुलकरच्या बॅक मधन, स्टँड अँड डिस्पॅच, लॉन्ग ऑनच्या बाहेर, ऑन द राइज. श्रेयस बॅट मधन रूम बनवला, जागा बनवली, आत येऊ दिला लेफ्ट आर्म बॉलरचा बॉल. राउंड विकेट आल्यानंतर आत येणार होता, पाहिलं आणि जसा बॉल उसळी घेताना दिसला त्या राईजला सरप्राईज षटकार गिफ्ट देत, या ठिकाणी मॅच मध्ये दबाव वाढवला प्रतिस्पर्धी टीम वरती. निरंजन अजून एक, वन मोर बिग हिट, आधी साजिद लाला आणि आता श्रेयस इंदुलकर. आंधी रोकेत बत्तीसावा धाव फलकावर, पहिल्या षटकात 18, 2 सिंगल, 2 षटकार. जिंकण्यासाठी 3 धावाची गरज. 2 ओव्हरमधला मॅचचा रिझल्ट तुमच्या समोर कदाचित असेल का? फटका अगदी फार दुरून खेचला श्रेयस इंदुलकर न, करत अपेक्षित होतं इनसाइड आउट कवर्सला, लांबून खेचलं डीप मध्ये, तर मग 2 तिकडे बनतील. तिसरीचा कॉल नाही आहे, स्कोर इज लेवल, 2 धावा पूर्ण झाल्यात. चला सज्ज राहायचंय, लगेचच मॅच या ठिकाणी खेळवली जाणार आहे. ड्रॉ सोबत पुढे सरकली होती टीम. कनक इलेवन कॅप्टन येऊन थांबायचं. कनक इलेवन कोणताही एक्स्ट्राचा वेळ नाही आहे, बॅटिंग आली लगेच प्लेयर्स डग आउट, फिल्डिंग आली लगेच मैदानावरती उतरावं लागेल, आणि कॅप्टनना टॉस बॉक्समध्ये येऊन थांबा. 3 षटकांचा सामना आपण कव्हर करणार आहोत. कनक इलेवन आणि या मॅचमधली विनर, 6 बॉल, 1 धावेची गरज. गोपी इलेवन ऐरोली सध्या फार चर्चेत, मगाशीच तुम्हाला सांगितलं 4 स्पर्धा आत्तापर्यंत ही टीम खेळली आहे, 2 वेळा टायटल जिंकलं तर 1 वेळा रनर अप. तर गोपी इलेवन ऐरोली आपला विजयाचा रथ आज मात्र मुळीच थांबू देत नाही आहे. कॅप्टन सचिन कदम, रिक्वेस्ट प्लीज थोडं फास्ट या, कारण इथे कनक इलेवनचे कॅप्टन उपस्थित झालेत. अच्युत शेवटच्या षटकात आला, 6 चेंडू, 1 गरज. पहिला बॉल फटका फसलाय, बॉल हवा था, डाऊन दी बॉल फील्ड, अच्युत न टिपला झेल. सचिन कदम लगेचच आता बॅटिंग साठी सज्ज. होती बॅटिंग येऊ दे की काय आपण म्हणूयात. 5 बॉल, 1 धावेची गरज. अच्युत सज्ज होईल बॉलिंग मार्क वरती षटकातील पुढील बॉल घेऊन. 5 चेंडू, 1 धावेची अपेक्षा. सचिन कदमच्या बॅट मधनं हाफ ट्रॅकरला ऑन साइडला हा पण पुल केलाय, आणि सिंगल
या ठिकाणी मी ती आहे। चला सचिन कदम तसंच या टॉससाठी